यानंतर यूपीआय वापरणाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे। यूपीआय पेमेंटवर सरकार आता शुल्क आकारण्याची शक्यता आहे। व्यापाऱ्यांना यूपीआय पेमेंटवर मर्चंट दर लागणार आहे। 2,000वरील व्यवहारांवर शुल्क आकारण्यात येणार आहे। भारताच्या मोफत यूपीआय पेमेंट प्रणालीला धक्का बसण्याची शक्यता आहे आणि यूपीआयद्वारे मोफत पेमेंट करणाऱ्यांना नवीन नियम लागू होऊ शकतात। दिल्लीतील पावसाळी अधिवेशनात केंद्र सरकारने संसदेमध्ये पेमेंट आणि सेटलमेंट सिस्टम्स कायद्यामध्ये सुधारणा प्रस्तावित केलेल्या आहेत, ज्यामुळे भविष्यामध्ये काही विशिष्ट यूपीआय व्यवहारांवर व्यापारी शुल्क आकारलं जाऊ शकतं। सरकारच्या प्रस्तावित बदलांनुसार काही विशिष्ट यूपीआय व्यवहारांवर मर्चंट डिस्काउंट रेट अर्थात एमडीआर आकारण्याची परवानगी देईल। अद्याप कोणतंही शुल्क मंजूर झालं नसलं तर या प्रस्तावित कायदेशीर बदलामुळे एमडीआर लागू करण्याचा मार्ग मोकळा होईल। डिजिटल पेमेंट इकोसिस्टमला चालना देण्यासाठी पेमेंट उद्योगाची ही एक दीर्घकाळापासूनची मागणी राहिली असून यामुळे मोठ्या व्यवसायांच्या व्यवहारावर शुल्क आकारले जाऊ शकतं।